यानंतर बघूयात एक ब्रेकिंग बातमी। शहापूर ग्रामीण भागामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे। भातसा नदीची पाणी पातळी वाढल्याचं पाहायला मिळत आहे। पावसामुळे शेतीचं नुकसान होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे। शेतामध्ये पाणी साचल्यानं रोप कुजण्याची भीती आहे। भातसा नदीकाठच्या गावांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे। यानंतर बघूया जम्मू काश्मीरमधली एक ब्रेकिंग बातमी येते। जम्मू आणि काश्मीरमध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आलेला। अचानक आलेल्या पुरामुळे आणि भूस्खलन झालेलं आहे आणि त्यामुळे भूस्खलनामध्ये 14 जणांचा मृत्यू झालाय। श्रीनगर स्मार्ट सिटी पाण्याखाली गेलेली आहे। 5 तासांच्या पावसानंतर ड्रेनेज व्यवस्था निकामी झाली आहे। जवळपास 60 ठिकाणी पाणी साचलेलं आहे। हवामान विभागानं 23 जुलैपर्यंत मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला आहे। तसंच श्री अमरनाथ यात्रा सलग दुसऱ्या दिवशी स्थगित करण्यात आलेली आहे।